एक मिनिट याची मागे आहे ना. या ठिकाणी आलो आपण भरत रवाजी मुंडे यांच्या वस्तीवरती आणि वेलाळमध्ये मोडतो ना, वेलाळमध्ये हा वाघ मोडतो. आणि थोडा त्यांनी कॉल केला होता वस्तीवरनं की इथे त्यांच्या किचन मध्ये इथं नाग आहे, छोटस तुम्हाला दिसतंय स्वयंपाक घर आहे आणि गॅसची टाकी. त्यांनी सांगितलं होतं की नाग आहे आणि या ठिकाणी आपण त्याला थोडेसे घेऊन आले तर त्यांनी सगळं सोडून देऊ. पण इथे ज्या पद्धतीने तुम्ही किचन पाहताय, स्वयंपाकघर पाहताय, छोटस आहे आणि खाली कोबा केलेलं आहे, बाहेरच्या वगैरे शेती आहे, झाडी आहेत मोठी मोठी आणि अशा विशिष्ट गंधांमुळे त्या ठिकाणी कदाचित शिकारीच्या मागे लागून साप असतात आणि असे घरामध्ये कधी येऊ शकतात. तर जोपर्यंत साप असेल तर आपण सुरक्षित घेऊ ताब्यात, नंतर त्यामध्ये सोडून देऊ. पण ज्या पद्धतीने तुम्ही असं व्हिडिओमध्ये बघता असं व्हिडिओ बघून मात्र कोणी साप काढण्याचा प्रयत्न करायचा नाही. याच्या जवळ आल्यानंतर इथे समोर दिसते, समोर तुम्हाला दिसतंय इथे नाग आहे किचनच्या टाकीच्या मागे इथे बसलाय आणि बऱ्यापैकी मोठा आहे तो. आणि समुद्राच्या गेल्यानंतर त्या तुम्हाला दिसतंय की नागाचं वैशिष्ट्य आहे ते फुटका टाकत असतात. समोर तुम्हाला दिसतंय इथे बऱ्यापैकी मध्यम आकाराचा हा नाग आहे. आणि कधी कधी अशा प्रकारचे साप आपल्या राहत्या घरामध्ये आले जरी आपण सापांना वाचवण्याचं काम जरी करत असलो तरी आपल्याला दोन्ही महत्त्वाचे आहेत आणि म्हणून आपल्याला त्यापासून सावधानता मात्र बाळगावी लागते. त्यासमोर नागाचं नेहमीसारखं वैशिष्ट्य आहे की त्याच्या जवळ गेल्यानंतर ते अतिशय मोठ्याने फुटकार टाकून आपल्या ठिकाणी ते सावध पण करत असतं. गॅसची टाकी आणि गॅसच्या टाकीच्या मागे नाग या नावाने त्याला ओळखलं जातं. समोर तुम्हाला दिसतंय की त्याच्या समोर कोणती हालचाल झाली त्या ठिकाणी ते फुटका टाकतात आणि सुरुवातीला आपल्याला ते सावध करत असतं. त्याला आपण घेऊ सुरक्षित ताब्यात आणि नंतर याच्यामध्ये सोडून देऊ. इथे तुम्हाला समज दिसतंय नेहमीसारखं की नाग हा तसा चिडखोर प्राणी आहे आणि त्याच्या समोर जर कोणी आलं तर त्या ठिकाणी ते अतिशय वेगाने आक्रमण करत असतात. त्यामुळे सापांची कोणतीही माहिती नसेल तर त्या जवळ जाण्याचा प्रयत्न करायचा नाही. बंद घे समोर तुम्हाला दिसतंय की आपल्याला किट अवेलेबल नसल्यामुळे आपल्याला नाल्याचा असतो बरणीचा वापर करावा लागतोय आणि या ठिकाणी बरणीचा वापर करून आपण त्याला घेऊ सुरक्षित ताब्यात नंतर निसर्गामध्ये सोडून देऊ. पण पुन्हा एकदा नमूद करतोय की हा विषाणूमधला साप आहे आणि यांनी जे आक्रमण केलं तर अतिशय वेगाने ते आक्रमण करतात. म्हणून सापांची माहिती नसेल तर त्याच्या जवळ जाण्याचा मात्र प्रयत्न करायचा नाही.
भरत रबाजी मुंडे वेल्हाळे यांच्या राहत्या घरामध्ये जो आपल्याला नाग सापडला होता, त्या नागाला आपण त्याच्या नैसर्गिक आदिवासामध्ये या ठिकाणी सोडून